Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. कारवार नगरपालिकेची बैठक झाली। या बैठकीत कारवार नगरपालिका क्षेत्रात कन्नडबरोबर कोकणी भाषेतही फलक लावपाचो ठराव सर्वांच्या संमतीने घेतलो व ठराव आता राज्य सरकाराक धाडून दिवचो असा। त्याच्यानंतर राज्य सरकार किती निर्णय घेता ते पाहून पुढील भूमिका नगरपालिका ठरयतली। तसेच कारवार भागात बहुसंख्येन कोकणी भाषिक आसात, तेका लागून कन्नड बरोबर कोकणी भाषेकही तू मोठे महत्त्व असा। तेका लागून जे कोकणी भाषेक जे फलक लायिल्ले भाशेन फलक लायिल्ले त्या फलकांका जे काळीप आशिल्ले तेंची आज जाल्ल्या बैठकीत निषेध केल्लो असा। तसेच लोकांका कळपा खातीर इंग्लिशात फलक लावण्यापेक्षा देवनागरी भाषेत कोंकणीत फलक लायल्यार अगदी उत्तम असा असे या वेळाचेर नगरसेवकान सूचित केले असा।